नमस्कार आपण पाहत आहात सहारा समाचार आणि मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आहे सहारा समाचारमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून आपण जर पाहिलं तर नगर परिषदेच्या निवडणुका चांगल्याच रंगात आलेल्या आहेत अशातच अंजनगाव सुरजी नगरपरिषदेमध्ये हवा कुणाची हा कार्यक्रम आम्ही राबवत हो, आहोत आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जो आहे तो सध्या भारतीय जनता पक्ष असेल काँग्रेस असेल इतर सर्व शिवसेना गट असेल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल हे सगळे मोठे पक्ष हे ताकद देऊन आहेत सगळे वेगवेगळे लढत आहेत त्याच्यामुळे मतांचं विभाजन होणं हे खूप म म्हणजे त्या ठिकाणी होतं आहे आणि अशामध्ये कोण होईल नगराध्यक्ष हे तर आपण पाहणारच आहोत तत्पूर्वी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार यांच्याशी चर्चा केली आहेत आमचे प्रतिनिधी रुपेश बरगुंडे यांनी पाहूया सहारा समाचारचा पुढील आढावा नमस्कार सहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे अंजनगाव नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस सर्वांना संग्राम आढळलेला पाहायला मिळत आहे प्रत्येक पक्षांनी आपल्याला ताकद झोकलेली आहे आणि भारतीय जनता पार्टी असो शिवसेना उभाटा गट असो शिंदे गट असो एम आय एम असो या काँग्रेस असो आपण बघतो अंजनगाव नगर परिषद निवडणुकीमध्ये एम आय एम पक्ष हे काही केले लढत आहे आणि काँग्रेस पक्ष सुद्धा हे काही केलेलं लढतात आता सर्वात कागळी चौरंगी लढत आपल्याला पाहायला मिळत आहे आणि काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत नगरसेवकासाठी उभे उभे आहेत ते आपल्यासोबत त्यांची बातचीत करणार आहे आपल्यासोबत प्रभाग 7 मधून जे महिला उमेदवार आहे आपल्या सोबत यंग युवा वर्ग या काँग्रेस करून तिकीट मिळालेले आहे आपल्या सोबत ॲडव्होकेट आठवले आहे काय काही आपलं गाव सांगा नमस्कार मी श्वेता गजानन आठवले मी प्रभाग क्रमांक सात मधून महिला एससी गटा मधना राखीव जागे मधना लढत आहे आता आपण जर निवडून आले तर आपल्याला व्हिजन काय राहणार आहे आपण बघतो आहोत की अंजनगाव नगरपालिकेचा कुठेतरी विकास खुंटलेला पाहायला मिळत आहे विकास झाला नाही कदाचित ना आपल्याला ना संधी दिली तर आपला ध्येय काय राहणार आहे काय व्हिजन राहणार माझा मी फोकस करत आहे वाचनालय नाही आहे बौद्ध विहार नाही आहे साफसफाईचा सा व्यवस्थित साफसफाई व्यवस्थित नाही आहे प्रभागामध्ये तसेच नाल्या तुडुंब भरतात पण प्रशासनाचं लक्ष नाही आहे आणि मच्छरांची मारामार आहे माझी जे आपले जे सध्या पत्रकार आहेत गजानन भाऊ आठवले आणि चांगला अनुभव आणि त्यांचीच मुलगी म्हणून त्यांना पक्षाने तिकीट दिलेली आहे काँग्रेसकडून उभी आहे काय सांगाल या आपल्याला विकासाबद्दल या वाडामध्ये स्वच्छता पाणी रोड नाल्या हे अजून नाही आहे यासाठी आम्ही निवडून आलो तर आम्ही सर्वप्रथम या नागरिकांची जी सुविधा होईल हे आम्ही प्रश्न हाती घेऊ आणि नगर परिषद मध्ये शासनाकडून जो निधी येते तो निधी जनतेपर्यंत कसा त्याचा विकास होऊन पोहोचील

लोगों के घर रुके हुए हैं किसी को चेक मिले नहीं मिले नाले रास्ते ये कोई काम नहीं हो रहा है पीछे जो भी काम किए लोगों लोग काम कुछ ही नहीं हुआ विकास का जो विकास हुआ दो के पहले ग्यारह से सोलह तक के हम लोगों ने किए लोगों के सामने रखा हुआ है सब लोगों को मालूम है कौन विकास कर सकता कौन नहीं कर सकता लोगों को लोगों की अपेक्षा मुझसे जुड़ी हुई है कि तुम खड़े रहो चुन के हम तुम चुन के लाते ये लोगों की अपेक्षा है इसीलिए मेरे को उम्मीदवार दी है लोगों ने गर मेरे पास विश्वास कि ये कुछ कर सकता है ये काम करेगा करके लोगों की जो भी समस्या रहेगी मैं पूरी करने के लिए तैयार हूँ मैंने भी यार लोगों को आश्वासन दिया हो कि मैं आप जो जो भी आपकी समस्या रहेगी मैं पूरी पूरी करूंगा अपने कांग्रेस के पदाधिकारी सुधार अल्पसंख्या क्या बोलेंगे चुनाव में अभी आप आगे जा रहा है चुनाव के रंग से बढ़ गया है सभी ने आपने अपने अपनी ताकत लगा रहे हैं लेकिन माहौल जिस तरह से देखा जाए तो कोई बता रहा है की कांग्रेस और भाजपा में फैट है कोई बोलता कि है की भाजपा इसमें सेना में फैट है क्या बताएंगे चुनाव के बारे में मैं ये कांग्रेस के अंदर दो से काम करता हूँ और 2011 में हमने जो बहुमत से नगर परिषद लाए थे उस टाइम में भी इस प्रकार की यानी पोजीशन थी कि ऐसा लगे नहीं गया का, कांग्रेस जीत के आएंगी लेकिन हमने उस वक्त भी नौ यानी पूरे पूरे चौदह नगर सेवक बहुमत से, से लाए थे आज ये परिस्थिति है कि आज भी हम अंजनगांव शहर के अंदर ये ताकत रखते कि आज भी का, कांग्रेस का जो पंजा है वो बहुमत से ही आएगा सत्ता कांग्रेस की बैठेगी ऊपर में जो अपना जो नगर अध्यक्ष भाई है वो एक सौ एक टक्के चुन के आएगी और हमारे जो नगर सेवक है कांग्रेस के जिन जिन को भी हमने टिकट दिए दिलवाए ये लोग पूरी तरीके से मेहनत करे भविष्य में ये ये लोगों ने काम काम किए जनता ये सब जानती है है कौन कौन कर सकता, विकास कौन कर सकता सकता विकास नगर जो, इदगा का जो रोड है दो में जो नगर परिषद में कांग्रेस जो बैठी थी उसके बाद में जो हनीफा भी मोहम्मद शरीफ नगर अध्यक्ष बनी थी वो भाई के उस वक्त के कार्यकाल के काम है उसके बाद में जो भी नगर सेवक जो भी सत्ता बैठी उस वक्त के काम पास कराए हुए हैं वही काम ये लोगों ने एक एक बंज निकालते गए थोड़ा थोड़ा करते गए लेकिन 90 से 90 काम वो कांग्रेस के टाइम में हुए, और अब भी 100 परसेंट कांग्रेस जीत के आएगी और जो भी कुछ छीमे तो उछालता है या राजकारण में चलते रहता है ये सारी बातें होते रहती है हमारा किससे कोई दावेज नहीं किससे कोई तनाव नहीं हम किसी भी तरीके से नगर परिषद जीतेंगे जीतेंगे मंजे जीते माननीय बब्लू भाई देशमुख वानखड़े जेल मिल जाए कांग्रेस के ज्योति कार्यकर्ता संवाद करना कई सालों से काम कर रहे हैं हर चुनाव में आप कंधे को कंधा लगा के चुनाव लड़ रहे हैं लेकिन अभी 2025 का जो चुनाव है 2025 में माहौल गर्म हुआ है और मुस्लिम समाज के वोट हो डिवाइड होने की शंका भी जताई जा रही है क्योंकि एम आई एम पक्ष यहाँ पे निवड़ चुनाव में में है उसमें कांग्रेस भी और कांग्रेस पर उन्होंने ताशे की भाजपा की बी टीम है आप क्या कहेंगे इस संबंध में नहीं मैं ये कहना चाहूंगा कि मतदार जागरूक है का सुरजी का और वो कांग्रेस के साथ है और कांग्रेस का ही साथ देगा जो आरोप और प्रत्यारोप कर रहे हैं जो बिना जो कारण कांग्रेस को बदनाम करना चाहते हैं ऐसे लोगों को का सुरजी का मतदार ही अपनी मत पेटी में दो तारीख को मत देकर वो उजागर करेगा की कांग्रेस ये कांग्रेस ही यहाँ पर विजयी हो सकती है ये मतदार आपको ये तीन तारीख को बता देगा इस समय में जो एजेंडा है कांग्रेस का आ, हर, हर पक्ष का इस समय में आपने एजेंडा क्या होगा आपका एजेंडा ये होगा क्या अंजनगा सुरजी के अंदर सर्वप्रथम कांग्रेस शिक्षा पर यानी जोर देगी उसके साथ में आरोग्य स्वास्थ्य यानी यानी काम हर चीज और उसकी उसी के बाद में जो बच्चे है नौजवान बच्चे है, जो जिनको आज स्टडी रूम की जरूरत है अपने उनको पढ़ने के लिए जगह होना चाहिए वो जगह उपलब्ध कराई दी जाएंगी यानी कांग्रेस शिक्षा रोजगार निवडणूक मध्ये काँग्रेसचा बोलबाला आणि प्रभाग सात मध्ये पाहत आहे माहोल गरम आहे आणि या प्रभागामध्ये काँग्रेस हा वळच ठरत आहे आणि सदस्य नगरसेवक आणि जे उमेदवार त्यांनी सुद्धा सांगितलं आहे की काँग्रेस ही बहुमताने निवडून येणार आहे म्हणजे येणार आहे सारा समाज आणि रुपेश फरकुंडे अमरावती